Hello students, in previous video we seen the chapter plant water relation. In that video we see the next point, that is structure of root hair. Structure of root hair, where these root hairs can be found. These root hairs can be produced at the region of absorption. The root hair having following structure. The root hair is nothing but the cytoplasmic extension or prolongation of epiblema or epidermal cell. आपण याच्या अगोदर पाहिलं पहा, हे रूट हेअर्स कुठून डेव्हलप होतात, तर these root hairs generally develop from epidermal cells, or it is nothing but prolongation of सायटोप्लाझमिक एक्सटेन्शन और प्रोलॉंगेशन ऑफ इपिब्लेमा. म्हणजेच जे इपिडर्मल सेल आहेत, इथं दाखवले पहा, इपिडर्मल सेल, त्याच्यामध्ये असणारा सेल म्हटलं की त्याच्यामध्ये काय असतं, सायटोप्लाझम. आणि त्या सायटोप्लाझमचंच काय होतं, प्रोलॉंगेशन होतं आणि एक स्मॉल रूट लाईक किंवा स्मॉल थ्रेड लाईक स्ट्रक्चर डेव्हलप होतं. त्याला काय म्हणतात, रूट हेअर. म्हणजे सायटोप्लाझमच आपल्याला इथे एक्सटेंड झालेला दिसतोय पहा. म्हणजे इपिडर्मल सेल जी असते त्याच्यामध्ये असणारा सायटोप्लाझम तोच काय होतं, थोडासा एक्सटेंड होतो आणि त्याच्यापासून हे काय होतं, रूट हेअर डेव्हलप होतात. म्हणजेच काय, रूट हेअर इज द सायटोप्लाझमिक एक्सटेन्शन ऑफ इपिब्लेमा और इपिडर्मल सेल्स. इट इज अ ट्यूब लाईक स्ट्रक्चर विच इज मेजर्ड अबाउट 1 to 10 millimeter इन लॉंग. बघा किती छोटेसे असतात हे. इट इज द ट्यूब लाईक स्ट्रक्चर, दिसतंय तुम्हाला, ट्यूब लाईक स्ट्रक्चर, अँड इट इज विच इज मेजर्ड अबाउट 1 to 10 millimeter इन लॉंग. These root hairs are colorless, unbranched, short-lived, delicate. हे रूट हेअर्स कसे असतात, कलरलेस असतात, अनब्रँच्ड म्हणजे आपण याला काही ब्रँचिंग म्हणजेच फांद्या वगैरे काही काढलेले दिसत नाहीत. म्हणजेच हे रूट हेअर्स कसे असतात, अनब्रँच्ड असतात. शॉर्ट लिव्ड, त्याला काय म्हणायचं, इपिमॅरल. डेलिकेट म्हणजे कसे, नाजूक असतात. इट हॅज सेंट्रल बिग व्हॅक्युअल सराउंडेड बाय सायटोप्लाझम. दिसतंय तुम्हाला, हे सेंट्रलला आपण काय काढले, व्हॅक्युअल काढले. व्हॅक्युअल म्हणजे रितिका. दॅट मीन्स दिस रूट हेअर्स हॅव्हिंग बिग व्हॅक्युअल विच इज सराउंडेड बाय सायटोप्लाझम. आणि त्याच्या भोवताली काय आहे, हे सायटोप्लाझम आपल्याला पाहायला मिळत आहे. सायटोप्लाझम अलॉंग विथ सिंगल न्यूक्लियस. दिस रूट हेअर हॅव्हिंग 2 layers. रूट हेअर्स त्याच्यामध्ये आपल्याला कसे दिसतात, 2 layers दिसत आहेत. दॅट इज आउटर मोस्ट लेअर इज कॉल्ड ॲज सेल वॉल अँड इनर लेअर इज कॉल्ड ॲज सेल मेम्ब्रेन. इथे आपण पाहिले 2 layers. आउटर मोस्ट लेअर which is made up of pectin. Outermost layer is made up of pectin, and inner layer, that is plasma membrane or cell membrane, which is made up of cellulose. लक्षात आलं. root hair having 2 membranes, that is outer one is called as cell wall and which is made up of pectin, and inner wall is called as plasma membrane or cell membrane, which is made up of cellulose. This cell wall is freely permeable. आता याच्यामध्ये पुढे आणखीन थोडीशी माहिती दिलेली आहे पहा. सेल वॉल इज फ्रीली परमिएबल बट प्लाझ्मा मेम्ब्रेन इज सिलेक्टिव्हली परमिएबल. आता हे फ्रीली आणि सिलेक्टिव्हली परमिएबल म्हणजे काय, तर फ्रीली परमिएबल मीन्स दिस मेम्ब्रेन कॅन अलाव एनी मॉलिक्युल्स और सबस्टन्स. फ्रीली परमिएबल म्हणजे सेल वॉल काय करू शकते, कुठले पण मॉलिक्युल्सला एंट्री देऊ शकते सेलमध्ये. त्याला म्हणायचं फ्रीली परमिएबल. म्हणजेच काय, फ्रीली परमिएबल, दिस मेम्ब्रेन कॅन अलाव एनी मॉलिक्युल्स इन टू द सेल. बट प्लाझ्मा मेम्ब्रेन इज सिलेक्टिव्हली परमिएबल. आता ह्याच्या शब्दातच तुमच्या लक्षात येते, सिलेक्टिव्हली म्हणजे काही मोजकेच जे युजफुल आहेत सेलला असेच मॉलिक्युल्स सेलमध्ये येऊन देते प्लाझ्मा मेम्ब्रेन. त्याला म्हणायचं सिलेक्टिव्हली परमिएबल. दॅट मीन्स ओनली अलाउज युजफुल मॉलिक्युल्स इन द सेल, कॉल्ड as सिलेक्टिव्हली परमिएबल. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ रूट हेअर. सोपा आहे हा चॅप्टर, खूप सोपा आहे आणि एवढाच पार्ट तुम्हाला ठेवलेला आहे. पुढचा चॅप्टर सगळा
वगळलेला आहे, कट केलेला आहे. ठीक आहे. पुढचा पॉईंट आहे पहा, वॉटर अवेलेबल टू द रूट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. वॉटर अवेलेबल टू रूट्स फॉर ॲब्सॉर्प्शन म्हणजे आपण इथं काय म्हणू शकतो पहा, टाइप्स ऑफ वॉटर विच इज अवेलेबल टू द रूट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. म्हणजेच आपण जर सॉइलमध्ये पाहिलं तर या सॉइलमध्ये 4 प्रकारचे वॉटर आपल्याला पाहायला मिळतं. कशासाठी? तर रूट ॲब्सॉर्प्शनसाठी. या 4 मधले फक्त एकाच प्रकारचं वॉटर रूट्स ॲब्सॉर्ब करू शकतात. त्याच्यामध्ये काय पाहिजे? प्लांट्स ॲब्सॉर्ब वॉटर फ्रॉम रायझोस्पियर. म्हणजेच काय? प्लांट ॲब्सॉर्ब वॉटर फ्रॉम रायझोस्पियर. रायझो मीन्स रूट्स, स्पियर म्हणजे ॲटमॉस्फियर. स्पियर म्हणजे ॲटमॉस्फियर. म्हणजेच काय? मायक्रो एन्व्हायरमेंट सराउंडिंग द रूट्स. म्हणजेच रूट जे आहेत ते कुठलं वॉटर ॲब्सॉर्ब करतात? तर त्याच्या सराउंडिंगमध्ये असणार जे मायक्रो एन्व्हायरमेंट आहे त्याच्यातूनच ते वॉटर काय करतात? ॲब्सॉर्ब करतात. मग सॉइलमध्ये 4 प्रकारचे वॉटर अवेलेबल असतात. तर त्याच्यामधलं फक्त एकच प्रकारचं वॉटर प्लांट किंवा रूट्स ॲब्सॉर्ब करू शकतात. आता ते कुठल्या प्रकारचे वॉटर्स आहेत पहा, तर ग्रॅव्हिटेशनल वॉटर, हायग्रोस्कोपिक वॉटर, कंबाईन वॉटर अँड लास्ट वन कॅपिलरी वॉटर. These are the 4 types of waters which are present in the soil for the absorption to the roots. त्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल वॉटर म्हणजे काय पहा, वॉटर पर्क्युलेट्स डीप इन टू द सॉइल ड्यू टू द ग्रॅव्हिटी कॉल्ड ॲज ग्रॅव्हिटेशनल वॉटर. खूप सोपं आहे. पर्क्युलेट्स म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये जर म्हटलं तर जिरपणे म्हणतो पहा. डीप म्हणजे खोलवरती. वॉटर पर्क्युलेट्स डीप इन टू द सॉइल ड्यू टू द ग्रॅव्हिटी. द ग्रॅव्हिटेशनल फोर्स वगैरे तुम्ही शिकलाय फिजिक्समध्ये. तर या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं काय होतं, वॉटर जे आहे ते काय होतं, पर्क्युलेट होतं. म्हणजेच काय, खूप खोलवरती जमिनीमध्ये आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. त्याला काय म्हणायचं? ग्रॅव्हिटेशनल वॉटर. तर ग्रॅव्हिटेशनल वॉटर म्हणजे आपण म्हणतो की नाही जमिनीमध्ये पाणी असतं. ठीक आहे. तर ते कुठलं असतं? तर ग्रॅव्हिटेशनल वॉटर. म्हणजेच काय, वॉटर पर्क्युलेट्स डीप म्हणजे खोलवरती. वॉटर पर्क्युलेट्स डीप इन टू द सॉइल ड्यू टू द ग्रॅव्हिटी कॉल्ड ॲज ग्रॅव्हिटेशनल वॉटर. दिस वॉटर इज नॉट अवेलेबल टू द प्लांट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. आणि हे ग्रॅव्हिटेशनल वॉटर प्लांटसाठी काही उपयोगाचं नाही. ते रूट्स ॲब्सॉर्ब करू शकत नाहीत. आता का बरं होत असेल तर ग्रॅव्हिटेशनल वॉटर आपण बोर आपल्या आजूबाजूला आपण बोर घेतो पाण्याचं. खूप खोलवर 300-400 फुटापर्यंत आपण बोर घेतो तरी पाणी लागत नाही. पण एवढ्या खोलवरती रूट्स जातात का प्लांटचे? तर नाहीत. म्हणजे हे जमिनीमध्ये असणारं पाणी खूप खोलवरती असणार आहे आणि ते पाणी प्लांट्सला उपयोगाचं आहे का? रूट तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळे दिस ग्रॅव्हिटेशनल वॉटर इज नॉट युजफुल टू द प्लांट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. त्याच्यानंतर पुढचं आहे हायग्रोस्कोपिक वॉटर. आता हायग्रोस्कोपिक वॉटर म्हणजे काय? द फाईन सॉइल पार्टिकल्स इम्बाइब और ॲब्सॉर्ब द वॉटर अँड होल्ड इट. दिस इज कॉल्ड ॲज हायग्रोस्कोपिक वॉटर. इम्बाइब और ॲब्सॉर्ब म्हणजे शोषून घेणे. आता आपण एक उदाहरण पाहूया पहा. आता कोरडी माती आहे आणि कोरड्या मातीमध्ये जर आपण पाणी टाकलं तर ती माती काय करते, किंवा जे सॉइल पार्टिकल जे आहेत ते काय करतात? वॉटर ॲब्सॉर्ब करतात. तसंच करतो ना आपण, प्लांटला पाणी देतो म्हणजे ते सॉइल काय करतं? वॉटर ॲब्सॉर्ब करतं. म्हणजे ते पाणी कुठे गेलं? तर सॉइलमध्येच गेलं. मग रूट्सला काय राहिलं? तर काहीच राहत नाही. म्हणजेच काही जे फाईन पार्टिकल्स असतात ते काय करतात? रूट ॲब्सॉर्ब काय करतात? वॉटर ॲब्सॉर्ब करतात अँड होल्ड इट आणि पकडून ठेवतात. सो दिस वॉटर नॉट अवेलेबल टू द रूट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. म्हणजे हे हायग्रोस्कोपिक वॉटर पण काय होतं? प्लांटला अवेलेबल होत नाही. कारण ते वॉटर कोण ॲब्सॉर्ब केलेलं आहे? तर सॉइल पार्टिकल्स ॲब्सॉर्ब करतात आणि पकडून ठेवतात. त्याच्यामुळं ते पण वॉटर रूट्सला अवेलेबल होत नाही. त्याच्यानंतर पुढच्या प्रकारचं वॉटर आहे पहा, कंबाईन वॉटर. तर कंबाईन वॉटर म्हणजे काय? द वॉटर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ
हायड्रेटेड ऑक्साइड्स ऑफ सिलिकॉन अँड ॲल्युमिनियम. म्हणजे हे जे वॉटर आहे ते दुसऱ्या मॉलिक्यूल बरोबर कंबाईन असतं. हायड्रेटेड ऑक्साइड्स म्हणजे सिलिकॉन SiO2, ॲल्युमिनियम AlO2. म्हणजे थोडक्यात काय, हे जे वॉटर आहे ते दुसऱ्या कंपाऊंड बरोबर काय असतं, कंबाईन फॉर्ममध्ये असतं. त्याच्यामुळं हे वॉटर पण प्लांटला अवेलेबल होत नाही फॉर द ॲब्सॉर्प्शन. म्हणजेच वॉटर प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ कंबाईन्ड फॉर्म or in the form of hydrated oxides of silicon, aluminum called as combined water, and this water not available to the plants for absorption. Last one, some amount of water is held in the pores present between the neighboring soil particles due to the capillarity or capillary action, or this is called as capillary water. आता म्हणजे काय पा, some amount of water is held in the pores between the neighboring soil particles. फॉर एक्झाम्पल आपण हे असं रूट हेअर काढलं, रूट हेअर, आणि त्याच्या सराउंडिंग मध्ये काय असणार आहेत, असे सॉइल पार्टिकल्स असतात. ठीक आहे. या सॉइल पार्टिकलच्या मध्ये म्हणजे इथं काय म्हटलंय बा, वॉटर हेल्ड इन द पोर्स बिटवीन द नेबरिंग सॉइल पार्टिकल्स. नेबरिंग म्हणजे काय, जवळजवळचे. म्हणजे हे जे सॉइल पार्टिकल्स आहेत त्या सॉइल पार्टिकलमध्ये असं काय भरलेलं असतं, तर हे असं वॉटर भरलेलं असतं. नेबरिंग सॉइल पार्टिकल्स हे सगळं वॉटर याच्यामध्ये भरलेलं असणार आहे. अँड दिस वॉटर कॅन बी एंटर्ड इन टू द रूट हेअर्स ऑर ड्यू टू द कॅपिलरी ॲक्शन. म्हणजे जे सॉइल पार्टिकल्स आहेत त्यांच्या पोर्समध्ये असणार जे वॉटर आहे ते वॉटर काय होतं, रूट हेअर ॲब्सॉर्ब करतात. त्याला म्हणायचं कॅपिलरी वॉटर. सम अमाऊंट ऑफ वॉटर इज हेल्ड इन द पोर्स बिटवीन द नेबरिंग सॉइल पार्टिकल्स. म्हणजे लक्षात आलं तुमच्या, हे रूट हेअर्सच्या भोवताली असणारे जे सॉइल पार्टिकल्स आहेत त्यांच्यामध्ये असणारे जे पोर छिद्र असणार आहेत तिथं पाणी भरलं जातं आणि ते पाणी काय होतं, रूट हेअर्स ॲब्सॉर्ब करतात ड्यू टू द कॅपिलरी ॲक्शन. दिस वॉटर इज अवेलेबल टू द प्लांट्स फॉर ॲब्सॉर्प्शन. आणि हे कॅपिलरी वॉटर काय होतं, प्लांटला अवेलेबल होतं फॉर द ॲब्सॉर्प्शन. दीज आर द some types of water which is available to the water, that is gravitational water, hygroscopic water, combined water and capillary water. Out of these 4 type of water, only capillary water, हे लक्षात ठेवायचं, महत्त्वाचं आहे, capillary water is available to the plants for absorption. Thank you.